नमस्कार, मी सौरभ सुनील गोरे, राहणार शिरूर पुणे. वास्तू ज्योतिष संस्था पुणे, उमेश कुलकर्णी गुरुजी यांच्या माध्यमातून मी वास्तुशास्त्राचा कोर्स करत आहे. याच्या माध्यमातून मला वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आले. आज मी 2 वास्तूंचं परीक्षण केलं. त्यामध्ये मला वेगवेगळ्या तत्वांचा, दिशांचा, रस, रूप, गंध याचा अभ्यास करता आला. ब्रह्मस्थानातले दोष, बेडरूम मधील दोष, ईशान्य दिशेचे दोष, आग्नेय दिशेचे दोष अभ्यासता आले आणि प्रत्यक्ष ज्या वास्तूमध्ये जाईल त्या जागेमधले दोष मला अभ्यासता आले आणि गुरुजींच्या माध्यमातून वेगवेगळे अनुभव मला घेता आले आणि उत्तम प्रकारचं शिक्षण हे गुरुजींच्या मार्फत मला मिळालं आणि वास्तुविशारद ह्या वर्गात मी उत्तम असं शिक्षण गुरुजींच्या मार्फत मी घेतलं. मला हे शिक्षण उत्तम असं उमेश कुलकर्णी गुरुजी यांनी दिलं आणि या पुढील काळात मी त्यांच्याकडे शिक्षण घेऊ इच्छितो. एवढे बोलून मी माझे शब्द धन्यवाद.